घरामध्ये आपण जेव्हा फ्रुट्स आणतो म्हणजे वेगवेगळी फळे आणतो तर फळे पण खाण्याचा खूप कंटाळा येतो कधी-कधी. मग त्या फळापासून आपण काहीतरी बनवले पाहिजे असा प्रश्न पडतो. तर मी आज असाच एक वेगळा पदार्थ बनवणार आहे ॲपलपासून. तर ॲपलपासून मी बनवणार आहे ॲपल कस्टर्ड. तर तुम्ही इथे कोणतंही फ्रुट्स घेऊ शकता. जास्त फळे घेऊन पण तुम्ही इथे कस्टर्ड बनवू शकता. पण मी आज एका फळापासून हे कस्टर्ड बनवणार आहे. तर हे कस्टर्ड खूप छान टेस्टी आणि थंडगार असं स्मूथ लागणार आहे आणि झटपट बनणारं हे कस्टर्ड आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, सीमाज बेस्टी किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर ॲपल कस्टर्ड बनवण्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे ते आता आपण पाहूया. तर ॲपल कस्टर्ड बनवायचं आहे तर आपल्याला लागणार आहेत ॲपल. तर इथे 2 ॲपल घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर आता हे ॲपल बाजूला ठेवून देऊया. आता पुढची तयारी करूया आपण. तर आता आपण बनवणार आहोत कस्टर्ड. तर पहिल्यांदा आपण इथे दूध घेतलेलं आहे 2 वाटी. तर त्यातील मी थोडंसं दूध काढून घेतलेलं आहे. तर आपल्याला हे नॉर्मल दूध काढून घ्यायचं आहे. गरम करण्याच्या आधी थोडंसं दूध काढून घेऊया. तर याच्यामध्ये आता मी कस्टर्ड पावडर घालत आहे. तर या कस्टर्ड पावडरचा स्मेल खूप छान आहे आणि टेस्ट पण खूप छान आहे. आणि या कस्टर्ड पावडरमुळे दुधाच्या पदार्थाला कोणत्याही थिकनेस येतो आणि दाटसरपणा येतो. तर आता आपण ही पावडर पूर्णपणे मिक्स करून घ्यायची आहे. तर या कस्टर्ड पावडरपासून वेगवेगळे तुम्ही डेझर्ट बनवू शकता. खूप छान आणि टेस्टी आहे कस्टर्ड पावडर. तर व्हॅनिलेची पावडर आहे. तर मी कायम व्हॅनिला कस्टर्ड पावडर वापरते. तर आता इकडे दूध पण आपण गरम करायला ठेवूया. तर दूध फक्त आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर इथे मी 4 लोकांसाठी बनवत आहे कस्टर्ड. तुम्ही इथे क्वांटिटी जास्त करू शकता जर तुमच्याकडे जास्त लोक असतील तर. तर आता दूध गरम झालेलं आहे. तर दुधामध्ये आता आपण साखर घालूया. तर टेस्टनुसार तुम्ही साखर घालू शकता. तर मला गोड फार आवडते म्हणून इथे मी साखर घातलेली आहे. तर आता साखर विरघळलेली आहे. आता आपण कस्टर्ड मिल्क घालूया. तर मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर कस्टर्ड खाली बसते. म्हणून हे मिक्स करून पुन्हा एकदा आपण दुधामध्ये घालूया. तर बघू शकता कलर पण आपल्या दुधाला आलेला आहे कस्टर्ड मिल्कमुळे. किती छान मस्त स्मेल पण येत आहे कस्टर्ड पावडरमुळे आणि दाटसरपणा पण लगेच येतो. म्हणून कस्टर्ड मिल्क लगेच घातल्यानंतर मिक्स करायचं आहे आपल्याला पटकन. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. पहिल्यांदा 2 मिनिटे आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. तर बघू शकता दाटसरपणा पण यायला सुरुवात झालेली आहे दुधाला. अजून 2 मिनिटे आपण हे शिजवून घेऊया. तर कस्टर्ड मिल्क आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. शिजवून घेतल्यानंतर दाटसरपणा खूप येतो. तर आपलं हे शिजलेलं आहे. बघू शकता. आता हे शिजलेलं आहे. थंड करायला बाजूला ठेवून देऊया. जास्त पण आपल्याला हे जास्त शिजवायचं नाही, नाहीतर घट्ट बनेल. तर आता इथे ॲपल घेतलेला आहे. तर आता ॲपलला आपण कट करून घेऊया. तर ॲपलचे तुकडे छोटे छोटे करून घ्यायचे आहेत. मधल्या जो बिया असतात त्या काढून घ्यायच्या आहेत. तर जेवढे तुम्हाला ॲपलचे तुकडे घालायचे तेवढे तुम्ही इथे तुकडे करू शकता. पण एक छोटीशी टीप लक्षात घ्या. आपण जेव्हा कस्टर्ड बनवतो म्हणजे ॲपल कस्टर्ड बनवतो तेव्हा आधी आपण दुधाचं कस्टर्ड बनवून घ्यायचं. नंतरच जेव्हा आपल्याला ॲपलच्या फोडी घालायच्या तेव्हाच ते ॲपल कट करायचं. नाहीतर ॲपलच्या फोडी आधी कट करून ठेवल्या तर त्या काळ्या पडू शकतात. म्हणजे त्याचा कलर चेंज होतो लगेचच. म्हणून जेव्हा कस्टर्ड बनवायचं आहे तेव्हाच आपल्याला हे घालायचे आहेत ॲपलच्या फोडी. तर अशा प्रकारे आपण ह्या फोडी करून घेऊया. फोडी करून घेतल्यानंतर लगेचच आपल्याला थंड झालेल्या कस्टर्डमध्ये ॲपलच्या फोडी घालायच्या आहेत. तर इथे तुम्ही कोणतेही फ्रुट्स घालू शकता वेगवेगळ्या प्रकारचे किंवा एक घालू शकता किंवा दोन्ही घालू शकता. तर इथे मी आज नुसते ॲपलचे कस्टर्ड बनवत आहे. जर लहान मुले जर घरामध्ये ॲपल आणल्यानंतर खात नसतील तर अशा प्रकारे तुम्ही जर बनवून दिले मुलाला ॲपल कस्टर्ड तर आवडीने हे खातील. ॲपल पण जाईल आणि दूध पण पोटामध्ये जाईल. पण साखरेचं प्रमाण इथे कमी करा. साखर जास्त घालू नका. तर अशा प्रकारे इथे आपलं सर्व ॲपल कट करून झालेलं आहे.
तर आता तिकडे तोपर्यंत आपलं कस्टर्ड मिल्क पण थंड झालेलं आहे. तर बघू शकता थिकनेस किती छान आलेला आहे. असाच आपल्याला दाटसरपणा पाहिजे. तर आता याच्यामध्ये ॲपलच्या फोडी घालूया. हे कस्टर्ड बनल्यानंतर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. खूप छान टेस्ट लागते. थंड थंड मस्त लागते हे कस्टर्ड. तर बघू शकता किती मस्त दिसत आहेत ॲपलच्या फोडी या कस्टर्डमध्ये. जसजसे हे कस्टर्ड थंड होईल तसतसे हे दाटसरपणा यायला सुरुवात होतो कस्टर्डला. तर याच्यामध्ये आता आपण वेगवेगळे ड्रायफ्रूट्स घालूया. तर आता हे मिक्स करून घेऊया आणि हे फ्रीजमध्ये ठेवून देऊया. 10 ते 15 मिनिटे ठेवलं तरी चालेल, पण थंड छान लागते. तर फ्रीजमधून ठेवून झाल्यानंतर 10 ते 15 मिनिटानंतर मी इथे आता सर्विंग करत आहे. तर बघू शकता किती मस्त दाटसरपणा आलेला आहे ॲपल कस्टर्डला. तर अशा प्रकारे इथे मी दोन्हीही बाउल भरलेले आहेत. मस्त असं हे झालेलं आहे कस्टर्ड. वरतून आपण गार्निशिंग करूया. तर थोडेसे ॲपलचे तुकडे ठेवत आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूटचे तुकडे पण घालूया. तर खूप छान लागते हे थंडगार. करून झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर दाटसरपणा जास्त येतो, म्हणून कस्टर्ड बनवताना जास्त घट्ट करू नका. मीडियम कन्सिस्टन्सी पाहिजे त्याची. तर हे बनवलेलं मी योग्य आहे. तर अशा प्रकारे तुम्हीही ॲपल कस्टर्ड बनवा आणि लहान मुलांना द्या आणि तुम्ही पण घ्या. खूप छान टेस्टी थंडगार हे लागतं. तर याच्यामध्ये तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स घालून एक कस्टर्ड बनवू शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? झटपट बनणारी आणि साधी सोपी बनणारी ही रेसिपी आहे. तर थंडगार उन्हाळ्यामध्ये हे खूप छान लागते. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि कशी झाली ती मला कमेंटमध्ये सांगा. तर याआधीही मी मिक्स फ्रूट कस्टर्डची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. जर तुम्ही ती रेसिपी पाहिली नसेल तर मी त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. अजून भरपूर रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अजून जर तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. बाय बाय.